Hello everyone. Section 2nd 2.5 Father Returning Home by Dilip Chitre. The poem expresses the poet's feeling of his father, his father Purushottam Chitre, wherein he realized how neglected and uncared for his father, despite the working hard his whole life. And the solitude in the turn signifies and the man's aloofness from the this in a present materialistic world by means made by man. Now today we will see the remaining part of poem. In the next line, coming out he trembles at a sink, the cold water running over his brown hand. Means in these two lines, the difference that he suffers in the outside world means his father. He suffers it at home and as he washes his hands, and it trembles due to old age, and perhaps also from the fearful thought of his isolation from the rest of world. Then the few drops of water clinging to his grey hair means it is symbolizes that the older man is just holding on to his life and which bothers nobody. म्हणजेच या दोन लाईनमध्ये आपल्याला इथं दिलीप चित्रे सांगतात की जेव्हा त्यांचे वडील येतात आणि आपले हँड वॉश करण्यासाठी जातात सिंकमध्ये, तेव्हा ती विचार करत असतात. विचार करत असताना त्यांना खूप आयसोलेटेड वाटतं, आयसोलेटेड वाटतात त्यांना. म्हणजे आपण एकटे आहे याची जाणीव होते, म्हणजे आपलं कुणीही नाही आहे. आणि द कोल्ड वॉटर रनिंग ओव्हर हिज ब्राऊन हँड्स, आणि त्याच्यात ते थंड पाणी हातावरून ते वाहत असतं. आणि अ फ्यू ड्रॉपलेस क्लिनिंग द ग्रेईंग हिज हेअर्स ऑन रिस्ट, आणि तेव्हा त्यांना खूप स्वतःला एकटं त्याची भावना मनामध्ये येत असते. म्हणजे आपण फक्त जगत आहोत, हे लाईफ फक्त होल्डिंग करून ठेवलेलं आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा त्यामध्ये आनंद नाही आहे. यामध्ये मुलं आपली केअरिंग करत नाही आहेत किंवा आपलं कुणीही नाही आहे, ही एक फिलिंग्स त्यांच्या मनामध्ये आहे. इन अ नेक्स्ट लाईन, His sullen children have often refused to share jokes and secret with him. या लाईनमध्ये सुलेन, SULLEN, सुलेन मीन्स बॅड टेम्पर्ड. म्हणजे इथंच त्यामध्ये दिलीप चित्रेसुद्धा स्वतः आहेत. ते काय म्हणतात, त्यांची जी मुलं आहेत ते काय आहेत, बॅड टेम्पर्ड. म्हणजे बॅड टेम्पर्ड, चांगल्या स्वभावाची नाही आहेत. आणि ते काय करतात की त्यांना कोणत्याच प्रकारच्या ज्या स्वतःचं जे काही जोक्स असू दे, सिक्रेट असू दे, त्यांना शेअर करत नाहीत किंवा त्याला कोणत्याही याच्यामध्ये आपल्या कोणत्याच कार्यात किंवा कुठल्याही गोष्टी त्यांच्याशी शेअर करत नाहीत किंवा पार्टिसिपेट होऊ देत नाहीत. मीन्स हिज अ सोलेन चिल्ड्रन हॅव ऑफन रिफ्यूज टू शेअर जोक्स अँड सिक्रेट विथ हिम. म्हणजे ते आपल्याला स्वतःमध्ये किंवा त्या मुलं त्यांना आपल्या काही कोणत्याही गोष्टी त्यांना त्या शेअर करत नाही आहेत आणि त्यामुळे त्यांना खूप एकटंपणा वाटत असतो. ही विल नाऊ गो टू स्लीप लिसनिंग टू स्टॅटिस्टिक ऑन द रेडिओ. आणि ज्यावेळेला ते झोपण्यासाठी जातात तेव्हा तर त्यांना ते रेडिओ लावतात. रेडिओवरचं काही गोष्टी आहेत ते लिसन स्टॅटिस्टिक हा भाग ते काय लिसन करत असतात आणि ते ऐकत ते झोपीत जातात. म्हणजे ह्या 2 लाईन्समध्ये आपल्याला मीन्स म्हणजे हिज चिल्ड्रन्स डू नॉट शेअर अ हेल्दी बॉन्ड विथ हिम. कोणत्या प्रकारचं त्यामध्ये रिलेशन, एक अफेक्शन नाही आहे फादर अँड सनमध्ये. आणि ते काय करतात, दे डोंट शेअर देअर जॉय अँड सॅरोज विथ हिम अँड हायलायटिंग द जनरेशन गॅप दॅट द फर्दर सेपरेट अँड द मॅन फ्रॉम हिज सराउंडिंग. यामध्ये जनरेशन गॅप असेल तरीसुद्धा मुलांनी काय केलं पाहिजे, आपल्या फादर ग्रँडफादर यांना
ॲडव्हान्स एक नॉलेज द्यायला पाहिजे, त्यांना पार्टिसिपेट करून घेतलं पाहिजे, आपल्या काय इमोशन आहे त्यांना सांगितलं पाहिजे, त्यांचे एक्सपिरियन्स घेऊन आपण आपल्या लाईफमध्ये इम्प्लिमेंट केलं पाहिजे. पण ह्या ठिकाणी असं होत हे आताच्या डे टू डे किंवा ह्या मटेरिस्टिक लाईफमध्ये आपल्याला हे दिसत नाही आहे. पुढे ड्रीमिंग ऑफ पुढे नेक्स्ट लाईन, ड्रीमिंग ऑफ हिज ॲन्सेस्टर अँड द ग्रँडचिल्ड्रन, थिंकिंग ऑफ नोमॅड्स एंटरिंग द सब कॉन्टिनेंट थ्रू अ नॅरो पास. तर यामध्ये आपल्याला एक न्यू वर्ड्स आला आहे. नोमॅड्स म्हटलं की आपण वॉन्डरिंग हर्ट्समेन और जिप्सीज, एक जी आपण जमात आहे जिप्सीज त्याला आपण काय म्हणतो की नोमॅड्स. ते काय करते, वॉन्डरिंग हिअर अँड देअर, म्हणजे वारंवार ही काय करते की भटकत असते. म्हणजे असे त्यांच्या मनामध्ये येणारे सुद्धा असे थिंकिंगसारखं काय होतात की नोमॅडसारखे मनामध्ये विचार येत असतात, प्रवेश करत असतात. ॲन्सेस्टर म्हणजे आपले पूर्वज, म्हणजे ते जेव्हा ड्रीमिंग त्यांना स्वप्न पडतं तर स्वप्नामध्ये काय येतं, त्यांना आपले पूर्वज येतात किंवा आपली जी ग्रँडचिल्ड्रन आहेत त्या मुलांच्याबद्दल त्यांची एक स्वप्न त्यांच्याबद्दल ते पाहत असतात. म्हणजे त्यांच्या स्वप्नामध्ये येत असतं की आपल्या नातवंडाबरोबर आपल्या पूर्वजाबद्दल ते आपल्या स्वप्नामध्ये काय करतात की त्यांच्याबद्दल विचार करत असतात. आणि त्यामध्ये लास्ट लाईनमध्ये आपल्याला ते एक्सप्लेन करतात, म्हणजे ही ड्रीम्स अबाउट द पास्ट वे नोमॅड्स who didn't have the permanent home and braved hardship to discover a new subcontinent but built a new world for themselves. स्वप्नामध्ये बरंच काय ते विचार करत असतात, बिल्ट अप द न्यू वर्ल्ड, पण रियालिटीमध्ये ते घडत नाही आहे. आणि हावेवर एव्हरीथिंग हॅज द चेंज now because even the permanent home and the countless people around, and man is estranged from the society that himself built, and he even dreams of his the grandchildren as these dreams about the past means ancestor and the future are only way he can find some respite from his solid present. एक तर ते फ्युचरबद्दल बघतात, इन फ्युचरमधले आपले ग्रँडचिल्ड्रन कसे असतील, आणि दुसरं पास्टबद्दल अँसेस्टर काय आहे ते त्यांच्या ड्रीमिंगमध्ये येत असतं. पण जे आताची जी काय फॅक्ट आहे त्यामध्ये कोणताही चेंज त्यांना दिसत नाही. म्हणजे त्यामध्ये ते व्हेरी लोनली, त्यांना स्वतःला खूप तिथं लोनली त्यामध्ये वाटत असतं. आपल्या एक्झाममध्ये फायनलला आपल्याला या पोयमवर क्वेश्चन येत असतो, आणि या क्वेश्चन काय असतो, यामध्ये आपल्याला एक 4 मार्क्सचा क्वेश्चन असतो. राईट अँड ॲप्रिसिएशन ऑफ द पोयम फादर रिटर्निंग होम, आणि आपल्याला खाली दिलेलं जातं युजिंग द फॉलोइंग पॉईंट्स फॉर द ॲप्रिसिएशन, आणि त्यामध्ये आपल्याला काही पॉईंट्स दिले जातात. मग पॉईंट्स त्यामध्ये की अबाउट द पोयम, पोयट अँड द टायटल, म्हणजे आपण पोयमबद्दल, पोयट आणि टायटल याबद्दल राईट करायचं असतं. देन नेक्स्ट काय असणार आहे पॉईंट, थीम, नेक्स्ट पोएटिक स्टायलिस, देन द लँग्वेज, पोएटिक डिव्हाइस आणि यूज इन देम, नेक्स्ट स्पेशल फीचर्स, मेसेज, व्हॅल्यूज, मॉरल इन द पोयम, अँड युअर ओपिनियन अबाउट द पोयम. म्हणजे आपल्याला यामधले काही पॉईंट्स दिले जातील, आणि त्यावर आपल्याला काय सांगितलं जाईल की 4 मार्क्ससाठी आपण त्या पोयमचं ॲप्रिसिएशन करायचं आहे. तर आपल्याला फर्स्ट काय दिलेलं आहे, अबाउट द पोयम, पोएट अँड टायटल. पोयम म्हणले की आपल्याला माहीत आहे फादर रिटर्निंग होम, पोएट बाय दिलीप चित्रे. म्हणजे आपण इथं काय करायचं आहे, म्हणजे ॲप्रिसिएशन ऑफ द पोयम फादर रिटर्निंग होममध्ये काय करायचं, फादर रिटर्निंग होम, एकतर फादर रिटर्निंग होम टायटल आहे, आणि कोणाचे आहे, बाय दिलीप चित्रे, इज अ बायोग्राफिकल स्केच ऑफ द पोएट्स फादर. एकतर काय आहे, हे बायोग्राफिकल स्केच आहे ही जी पोयम आहे, आणि इट इज द मोनोलॉग दॅट डील्स विथ द प्लाइट ऑफ द मॅन वेअर ही अलाइंड फ्रॉम द व्हेरी सोसायटी दॅट ही बिल्ट. आणि यामध्ये एक आपण काय म्हणू, इट इज अ मोनोलॉग दिलेला आहे, आणि इथं व्यक्तीचं आपण काय म्हणूया की एक तो आयसोलेट कसा आहे, म्हणजे आताच्या या आपण काय म्हणतो मॅनमेड वर्ल्ड आहे किंवा ह्या मटेरियलिस्टिक या वर्ल्डमध्ये तो कसा आयसोलेटेड होत गेलेला आहे, किंवा घरामधले फॅमिलीमधले लोकसुद्धा त्याला आयसोलेटेड होण्यासाठी कसे रिस्पॉन्सिबल आहे हे पण आपल्याला दिलेलं आहे त्या पोयममध्ये. अँड देन ही दस गोज थ्रू द मंडॅन मोशन्स ऑफ लाईफ आणि हॅविंग नो कनेक्शन विथ आयदर
the outside world, or even his family suppress his emotion as there is no one with whom he can share them. एकतर ह्या ठिकाणी आउटसाईडच्या वर्ल्डमध्ये कोणाशी कनेक्शन नाही आहे आणि विथ फॅमिली मेंबरसुद्धा त्यामध्ये काय करतात की त्यांना आपले कुठलेही त्यांना म्हणजे त्यांच्या इमोशन इथं सप्रेस केलेले आहेत. And the poem deals with the themes of the alienation or estrangement, isolation, and the dissolution of the self in the man-made world. म्हणजे इथं थीम आपण मेनली थीम काय मांडलेले आहे म्हणजे इन दिस पोयम डील्स विथ द थीम ऑफ द अलियनेशन. अलियनेशन म्हणजे आपण एक एकांतवास एकटेपणा और त्याला शब्द इस्ट्रेंजमेंट, आयसोलेशन अँड डिसोल्युशन ऑफ द सेल्फ इन द मॅन-मेड वर्ल्ड. नेक्स्ट त्यामध्ये आपल्याला and this two stanza poem which has been written in the form of the dramatic monologue and does not follow any rhyme scheme as written in the free verse. म्हणजे पोएममध्ये आपल्याला कुठेही राईम स्कीम दिसत नाही आहे. एक आपण ड्रामॅटिक मोनोलॉग हा जो प्रकार आहे की पोएमचा एक तो प्रकार आहे, तर त्या स्टाईलने ही पोएम लिहिलेली आहे. ड्रामॅटिक मोनोलॉग आणि एनी रायमिस आणि रिटन इन द फ्री वर्स हा फ्री वर्स आहे. द लाईन्स इन द पोएम इज क्लिअरली डिपिक्ट द मिझरेबल स्टेट ऑफ द इन दिस बिझी अँड क्राऊडेड वर्ल्ड. म्हणजे आपण या क्राऊडेड बिझी वर्ल्डमध्ये ॲज अ ओल्ड एजमध्ये व्यक्तीची काय अवस्था होते, काय त्यांच्या मनामध्ये त्यांच्या फिलिंग चालू असतात हे आपण त्या पोएममध्ये एक्सप्रेस झालेलं दिसतं आपल्याला. अँड द पोएट युजेस द न्यूमरीस फिगर ऑफ स्पीच. मीन्स त्यामध्ये फिगर ऑफ स्पीच बरेच आहेत. मग कुठले आलेले आहेत? अल्ट्रेशन, कॉन्सोनन्स, मेटाफर, ओनोमोटोपोइया, पॅराडॉक्स, पर्सॉनिफिकेशन, रिपिटेशन, सिमिली अँड ट्रान्सफर्ड इपिटेट. हे काय त्यामध्ये आपल्याला त्या पोयममध्ये म्हणजे फादर रिटर्निंग होम बाय दिलीप चित्रे ह्या पोयममध्ये आपल्याला हे फिगर ऑफ स्पीच पण त्यामध्ये मेन्शन केलेले दिसतात. Now today we have complete the 2.5 Father Returning Home by Dilip Chitre.